बाळा बाबांच्या पाय पड. अरे राहू दे बेटा, राहू दे. चला मामा, हॅपी दिवाळी. येतो आता आम्ही. जाऊ, दिवाळी चालू आहे, 2 दिवस राहिले असते. मामा आता राहिलो ना 15 दिवस, परत उद्यापासून ड्युटी. असं खाडं केलेलं बरं नाही ना वाटत, आहे का नाही? ठीक. हा? पप्पा येते मी. दाद्या काळजी घे पप्पांची. मम्मी येते ग. राहा ना बाई 2 दिवस. मम्मी मस्त राहायचंय ग, पण काय करू द्यायला लागल. जावाय ठेवा की 2 दिवस. मामी येऊ आता आम्ही परत. ते असते तर नाही मामी येऊ परत आम्ही. हे चल. वहिनी येते ग. हा. चला येतो. फोन करा. हा पोचल्यावर कळवतो. हा हा. चल बाई. पोचलो. हा झोपा आता झोपा.